नमस्कार, मी मयूर वर्मा, विकास समाचार मध्ये आपलं स्वागत। ग्राम पंचायतीचे मर्यादित उत्पन्न आणि कोरोना काळात कमी प्रमाणात झालेली कर वसुली यामुळे पालघर जिल्ह्यातील अनेक ग्राम पंचायती आर्थिक संकटात आहे। अशा परिस्थितीत महावितरणने जिल्ह्यातील विविध ग्राम पंचायतीच्या पतदिव्यांची बत्ती गुल केली आहे। लाखो रुपयांची देयके न भरल्याने वीज पुरवठा खंडित करण्यात आला आहे। यामुळे बहुतांश ग्रामपंचायत हद्दीतील ग्रामस्थांना रात्रीच्या वेळी चाचपळत रस्ता शोधण्याची वेळ आली आहे। गेल्या आठवड्याभरापासून महावितरण पालघर कार्यालयामार्फत पालघर तालुक्यासह डहाणू, तलासरी, जव्हार, मोखाडा, विक्रमगड, वाडा, वसई या तालुक्यातील बहुतांश ग्रामपंचायतींनी पतदिव्यांची वीज देयके भरली नाहीत। वीज देयके भरण्यासाठी ग्रामपंचायतीकडे तेवढे उत्पन्न नसल्यामुळे ही वीज देयके भरायची कशी असा सवाल ग्रामपंचायतींना उपस्थित झालाय। पालघर जिल्ह्यातील मोठ्या ग्रामपंचायतींनाही तितके उत्पन्न आणि उत्पन्नाचे साधन नसल्यामुळे तेही लाखो रुपयांची देयके भरू शकत नाही। शासन निर्णयाप्रमाणे ग्रामपंचायतींना आलेल्या वीज देयकापैकी 50% रक्कम ही शासन स्वतः महावितरणकडे जमा करते आणि उर्वरित 50% रक्कम ही ग्रामपंचायतीला भरावायची आहे। मात्र देयकांची 50% रक्कम ही खूप मोठी असल्याने ग्रामपंचायतीला ती भरणे अशक्य आहे। यासाठी जिल्हा स्तरावरून राज्य स्तरावर या वीज देयकांचा विचार व्हावा अशी मागणी ग्रामपंचायतींकडून होत आहे। तर 5 एप्रिल रोजी वीज देयकांच्या मुद्द्यावर पालघर तालुक्यातील सरपंच गण एकत्रित येऊन याच्यावर तोडगा निघेल किंवा शासन दरबारी हा प्रश्न सुटेल या उद्देशाने एकत्रित येणार आहे। तुम्ही पाहत राहा विकास समाचार, ध्यास ग्रामीण विकासाचा। नमस्कार।